बारामती तालुक्यातील सोनगाव येथील विद्यमान सरपंच जयश्री थोरात यांचे पती युवराज थोरात यांचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. थोरात यांच्या हत्येमुळे संतप्त झालेल्या जमावाने एका विशिष्ट समाजाच्या 10 ते 12 झोपड्या पेटवून दिल्या आहेत. पणेश उर्फ पंग्या भोसले सोनगाव येथील सोमेश्वर मंदिर येथे मकर संक्रांतीनिमित्ताने पूजा अर्चेसाठी आलेल्या महिलांची छेड काढत होता. त्यास युवराज थोरात यांनी हटकले असता पंग्या भोसलेने थोरात यांच्यावर चाकू हल्ला केला अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. थोरात यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने तणावात भर पडली आहे. आज रोजी आमच्या चुलत्यावर सोनगाव गावी येथे पारधी समाजाच्या व्यक्तींनी चाकूने चाकू हल्ला करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे. तरी पोलीस तपासात पोलीस त्यांना अटक करण्यात हलगर्जीपणा दाखवत आहेत. जोपर्यंत पोलीस त्यांना आमच्यासमोर हजर करीत नाहीत तोपर्यंत आम्ही हा मृत्यूदेह हाती घेणार नाही.